नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टेन्सेस काळांचे प्रकार काइंड्स ऑफ टेन्सेस शिकणार आहोत. उदाहरणार्थ बघा, आय राईट अ लेटर, मी पत्र लिहितो. आय रोट अ लेटर, मी पत्र लिहिले. आय शॅल राईट अ लेटर, मी पत्र लिहिले. आता यामध्ये बघा, राईट हा शब्द लिहिण्याची क्रिया दर्शवतो, म्हणजे लिहिण्याचा बोध याच्यातून होत असतो. तो कधी लिहितो, काय लिहितो हे आपल्याला निश्चित नाही, म्हणजे इनडेफिनिट आहे, म्हणजे प्रेझेंट टेन्समध्ये इनडेफिनिट आहे. परंतु बघा, आय रोट अ लेटर, मी पत्र लिहिले, मी माझं पत्र लिहून झालेलं आहे. म्हणजेच काय, रोट हा शब्द लिहिण्याची जी क्रिया आहे ती झालेली आहे आणि त्याचा तो बोध करतो, म्हणजे भूतकाळाचा बोध करतो. आणि आय शॅल राईट अ लेटर, शॅल राईट हा शब्द भविष्यकाळाचा बोध करतो. शॅल आणि विल हे शब्द जे ते भविष्यकाळ दर्शवण्यासाठी वापरतात आणि म्हणून त्याच्यातून आपल्याला त्या काळाचा बोध होत असतो. म्हणून काळांचे 3 प्रकार पडतात: प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स. अशा प्रकारे काळांचे 3 प्रकार होतात. आता याच्यामध्ये आपण प्रेझेंट टेन्सबद्दल बोलूया. प्रेझेंट टेन्सची माहिती घेऊया. प्रेझेंट टेन्समध्ये असलेले जे 4 प्रकार आहेत: सिम्पल प्रेझेंट टेन्स, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, प्रेझेंट परफेक्ट टेन्स, परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. हे त्याच्यामधले 4 उपभाग आहेत, ते आपण बघूया. प्रेझेंट टेन्स म्हणजे काय? वर्ब दॅट रेफर्स टू प्रेझेंट टाईम इज सेड टू बी इन प्रेझेंट टेन्स. अशा प्रकारे हा प्रेझेंट टेन्स असतो. आणि ह्या प्रेझेंट टेन्सचे आपण वाक्य बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात आपण वर्तमान काळाची वाक्य बघूया, प्रेझेंट टेन्सची वाक्य बघूया. आय प्ले क्रिकेट एव्हरी डे, यू सिंग अ सॉन्ग, ही लुक्स अ पिक्चर, शी रीड्स अ बुक, दे वर्क इन द गार्डन, रमेश ब्रिंग्स वॉटर. बघा, ह्या वाक्यांमध्ये आय प्ले क्रिकेट एव्हरी डे, मी दररोज क्रिकेट खेळतो. सॉन्ग, तू गाणी गातेस. दे वर्क इन द गार्डन, ते बागेत काम करतात. रमेश ब्रिंग्स वॉटर, रमेश पाणी आणतो. म्हणजे याच्यात आपण बघितलं की क्रिया करतात, करते, करतो, म्हणजे तो, ते, तात अशा गोष्टी येतात. म्हणून याला क्रिया करतो, करते, करतात असं म्हटलं जातं. म्हणून साधा वर्तमान काळाला ही क्रिया करतो, करते, करतात. नुसतं क्रिया करतो एवढं लक्षात ठेवलं तरी आपल्याला सफिशियंट होईल. आता त्याचं सूत्र बघूया. त्याच्यामध्ये येतो उदाहरणार्थ, आय राईट अ लेटर. आय हा काय? करता. राईट हे काय? क्रियापदाचं पहिलं रूप आहे आणि लेटर हे काय? कर्म आहे. म्हणून करता अधिक क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजेच मेन वर्ब अधिक कर्म हे त्याचं सूत्र आहे. म्हणून वर्तमान काळामध्ये क्रिया करतो, करते, करतात असं घेतलं जातं आणि त्याचं सूत्र करता अधिक कर्म, करता अधिक क्रियापदाचं पहिलं रूप अधिक कर्म हे त्याचं सूत्र आहे. आणि अशा प्रकारे ह्या वर्तमान काळाच्या आपण 4 उदाहरणं अजून बघूया. त्याच्यामध्ये ॲफर्मेटिव्ह सेंटेन्स, निगेटिव्ह सेंटेन्स, त्याच्यानंतर येस नो टाईप क्वेश्चन्स म्हणजे ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन्स अँड WH क्वेश्चन्स. त्यातले ते ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन्स आपण बघूया. पहिलं वाक्य बघूया. आय स्पीक, मी बोलतो. बोलतो, ती बोलते. रमेश स्पीक्स, रमेश बोलतो. वी स्पीक, दे स्पीक, यू स्पीक. अशा प्रकारे आपण वाक्य बघितले. आता याच्यामध्ये लक्षात ठेवा, ही स्पीक्स, सी स्पीक्स, परंतु आय स्पीक, यू स्पीक हे शब्द जर बघितले आपण, काही ठिकाणी यस येतो, काही ठिकाणी ईएस येतो. म्हणून साध्या वर्तमान काळात एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ही सी इट आले, हे करते जर आले तर त्या ठिकाणी आपण यस किंवा यस प्रत्यय लावायचा आहे.
एवढा एक साधा सिंपल गोष्टच लक्षात ठेवा. बाकीचे अजूनही त्यात नियम आहेत, परंतु आता आपण शिकण्यापुरता एवढा एक नियम लक्षात ठेवा की साध्या वर्तमान काळात जेव्हा क्रियापद करता ही, सी आणि इट असेल तर क्रियापदाला यस किंवा इएस हा प्रत्यय लावायचा, एवढं लक्षात ठेवा. आता बघा, होकारार्थी वाक्याचे आपण नकारार्थी वाक्य बघूया. आय स्पीक, आय डू नॉट स्पीक, ही डज नॉट स्पीक. अशा अनेक वाक्य आपल्याला घेता येतील, पण आपण 2 वाक्य या ठिकाणी घेऊया. आता आपल्याला या ठिकाणी होकारार्थी प्रश्न तयार करायचा आहे. जसं आपण निगेटिव्ह वाक्य बघितले तसं आता आपण होकारार्थी प्रश्न तयार करायचे आहे. आय स्पीक याच्यामध्ये आपण बघितलं तर नकारार्थी वाक्य तयार झालं तर आय डू नॉट स्पीक. त्याच्यात आपल्याला होकारार्थी प्रश्न तयार कसा होईल, तर डू हा अगोदर येईल आणि आय हा करता जो येतो नंतर येईल. डू आय स्पीक, मी बोलतो का. त्याच्यानंतर ही स्पीक्स, ही डज नॉट स्पीक. आता याच्यात डज अगोदर येईल आणि ही नंतर येईल, म्हणून डज ही स्पीक, तो बोलतो का. डज सी स्पीक, ती बोलते का. अशा प्रकारे आपण वाक्य बनवू शकतो. आता याच्यामध्येच आपण WH क्वेश्चन्स बघूया ते कसे तयार होतात. ज्याप्रमाणे बघितलं, आय स्पीक मी बोलतो, आय डू नॉट स्पीक मी बोलत नाही, डू आय स्पीक मी बोलतो का. तसंच WH क्वेश्चन, व्हॉट डू आय स्पीक मी काय बोलतो. दुसरं वाक्य बघूया, ही स्पीक्स तो बोलतो, इट डज नॉट स्पीक तो बोलत नाही. त्याच्यानंतर प्रश्नार्थक वाक्य, डज ही स्पीक तो बोलतो का. त्याच्यानंतर आपल्याला WH क्वेश्चन तयार करायचा आहे. व्हॉट डज ही स्पीक तो काय बोलतो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी 4 प्रकारचे वाक्य त्या ठिकाणी बनवू शकतो. तुम्ही या ठिकाणी वेगवेगळे क्रियापद घ्यायचे, वेगळे सेंटेन्स तुम्ही प्रॅक्टिस करायचे. तुम्ही 100, 200 असे किती वेगवेगळे क्रियापद घेऊन तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला ह्या 4 प्रकारांमध्ये ह्या वाक्यांची प्रॅक्टिस करता येईल. आता यानंतर बघूया आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे अपूर्ण काळ. म्हणजे ही जी क्रिया असते ही अपूर्ण काळात चालू असते, संपलेली नसते, क्रिया चालू असते. बघा उदाहरणार्थ, ही इज स्पीकिंग, आय एम स्पीकिंग. त्याच्यानंतर यू आर सिंगिंग अ सॉन्ग, दे आर वर्किंग इन द गार्डन, ही इज लुकिंग अ पिक्चर, रमेश इज ड्रिंकिंग वॉटर. असे आपण काही वाक्य बघितले. तर ह्या वाक्यांमध्ये आपल्याला याची सुद्धा गोष्टी लक्षात येतील की मी बोलत आहे, तो गाणे गात आहे किंवा तू गाणे गात आहेस, तो चित्र पाहत आहेस. त्याच्यानंतर ती पुस्तक वाचत आहे. त्याच्यानंतर ते बगीचेत किंवा गार्डनमध्ये काम करत आहे. अशा प्रकारचे रमेश पाणी आणत आहे. अशा प्रकारचे आपण वाक्य बघितले. आता ह्या वाक्यांमध्ये बघा, क्रिया करत आहे. जसं आपण साध्या वर्तमान काळात बघितलं, क्रिया करतो, करतात, करते. करता अधिक क्रियापदाचं पहिलं रूप अधिक कर म्हणजे त्याचं सूत्र. तसंच अपूर्ण काळामध्ये क्रिया करत आहे म्हणजेच क्रिया चालू आहे. आता याचं सूत्र कसं तयार होईल, करता म्हणजेच सब्जेक्ट अधिक एम इज आर हे टू बीचं रूप आहे. हे आपल्याला माहिती आहे. आय असेल तर आपण एम घेतो, ही सीट असेल तर इज घेतो, वी आणि दे असेल, यू असेल तर आपण आर घेतो. हे आपल्याला माहीत आहे. म्हणून या ठिकाणी करता अधिक टू बीचं रूप म्हणजे एम इज आर अधिक क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आणि त्याला आयएनजी लावायचं म्हणजे क्रियापदाचं हे चौथं रूप तयार होत असतं. लक्षात ठेवा. जसं टेक, टू, टेकन आणि टेकिंग हे त्याचं चौथं रूप होतं. तसंच या ठिकाणी क्रियापदाच्या पहिल्या रूपाला आपण आयएनजी लावलं तर त्याचं चौथं रूप तयार होतं. म्हणून करता अधिक एम इज आर अधिक क्रियापदाचं पहिलं रूप त्याला आयएनजी म्हणजे चौथं रूप घ्यायचं अधिक कर्म हे त्याचं सूत्र तयार होतं. सब्जेक्ट अधिक एम इज आर अधिक
फोर्थ रूप म्हणजेच वर्ब प्लस ING अँड ऑब्जेक्ट, अशा प्रकारे त्याचं सूत्र तयार होतं. आता आपण याच्यात एक 4 प्रकार बघूया. ॲफर्मेटिव्ह सेंटेन्स, निगेटिव्ह सेंटेन्स, त्याच्यानंतर ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन्स, WH क्वेश्चन्स. आता पहिल्यांदा बघूया आपण ॲफर्मेटिव्ह सेंटेन्स. आय स्पीक, आय एम स्पीकिंग, असं त्याचं काय आलं अपूर्ण काळामध्ये. ही इज स्पीकिंग, मी बोलत आहे, तो बोलत आहे. आय एम स्पीकिंग, आय एम नॉट स्पीकिंग, निगेटिव्ह तयार झालं. ही इज स्पीकिंग, तो बोलत आहे. ही इज नॉट स्पीकिंग, हे निगेटिव्ह तयार झालं. आता याच्यामध्ये बघा आपण ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन्स तयार करूया. ही इज नॉट स्पीकिंग, आय एम नॉट स्पीकिंग. पहिले बघूया आय एम नॉट स्पीकिंग तर कसं येईल, ॲम आय स्पीकिंग, मी बोलत आहे का. इज ही स्पीकिंग, तो बोलत आहे का. हे ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन्स तयार झाले. अशा आपल्याला अनेक उदाहरणं या ठिकाणी घेता येईल, पण आपण अभ्यासनापुरते अभ्यासासाठी 2 उदाहरणं आपल्याला सफिशियंट येतात. त्यानंतर बघूया आपल्याला WH क्वेश्चन तयार करायचं आहे. WH क्वेश्चन तयार करताना जसं आपण ॲम आय स्पीकिंग, मी बोलत आहे का. व्हॉट आय एम स्पीकिंग, मी काय बोलत आहे. इज ही स्पीकिंग, तो बोलत आहे का. व्हॉट इज ही स्पीकिंग, व्हॉट इज ही स्पीकिंग, तो काय बोलत आहे. अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी WH क्वेश्चन तयार करता येते. यासाठी आपण वेगवेगळे उदाहरणे घेऊ शकतो. वेगवेगळ्या उदाहरणांद्वारे आपण वेगळे वाक्य बनवू शकतो. आय हॅव स्पोकन, त्याच्यानंतर ही हॅज लुक्ड अ पिक्चर, शी हॅज रेड अ बुक, दे हॅव वर्कड इन द गार्डन, रमेश हॅज ब्रॉट वॉटर. बघा याच्यामध्ये आपण 4 प्रकार बघणार आहोत. प्रेझेंट परफेक्ट टेन्स, त्याच्यामध्ये ॲफर्मेटिव्ह सेंटेन्स, निगेटिव्ह सेंटेन्स, त्याच्यानंतर ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन्स, त्याच्यानंतर WH क्वेश्चन्स, हे 4 प्रकार आपण बघणार आहोत. पण त्याच्या अगोदर बघूया आपण याचं सूत्र काय. याच्यामध्ये आय प्लेड क्रिकेट, मी क्रिकेट खेळलेलो आहे. ही हॅज रेड अ बुक, त्याने पुस्तक वाचलेले आहे. दे हॅव वर्क इन द गार्डन, त्यांनी बागेत काम केलेलं आहे. म्हणजेच क्रिया झालेली आहे. प्रत्येक गोष्ट मी अमुक केलं आहे, तमुक केलेलं आहे. एखादी गोष्ट चालू होती आणि ती पूर्ण झालेली आहे, त्यावेळेस त्याला आपण पूर्ण वर्तमान काळ असं म्हणतो, परफेक्ट प्रेझेंट टेन्स. आता याचं सूत्र बघूया आपण. याच्यामध्ये हॅज आणि हॅव या 2 शब्दांचा वापर होतो. प्रामुख्याने आपण आय, वी हे शब्द असतील आणि दे शब्द असेल तर आपण हॅवचा वापर करतो. बाकी ठिकाणी आपण शक्यतो म्हणजे हॅज वापरतो. आता याच्यामध्ये बघा सूत्र कसं तयार होईल. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता अधिक हॅज किंवा हॅव. काही ठिकाणी हॅव लागेल, काही ठिकाणी हॅज लागेल, अधिक क्रियापदाचं तिसरं. 3ही काळामध्ये पूर्ण काळात क्रियापदाचं 3रंच रूप येतं. उदाहरणार्थ टेक, टू, टेकन. टेकन हे क्रियापदाचं 3रं रूप येईल आणि म्हणून 3ही काळांमध्ये क्रियापदाचं आपल्याला 3रंच रूप घ्यावं लागतं. काळाचं 3रं रूप आले की समजायचा हा पूर्ण काळ आहे. आणि म्हणून या ठिकाणी कर्ता अधिक हॅज, हॅव अधिक क्रियापदाचं 3रं रूप अधिक कर्म, असं याचं सूत्र आहे. क्रिया केलेली आहे, मी पुस्तक वाचलेले आहे, तिने गाणी गायलेली आहे, त्यांनी बगीच्यात काम केलेलं आहे. अशी विविध वाक्य आपण या ठिकाणी बघू शकतो. क्रिया केलेली आहे. आता आपण याच्यामध्ये याचे 4 भाग बघूया. पहिलं ॲफर्मेटिव्ह, निगेटिव्ह आणि ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन आणि WH क्वेश्चन्स. उदाहरणार्थ आय हॅव स्पोकन हे ॲफर्मेटिव्ह सेंटेन्स आहे. ही हॅज
स्पोकन. बघा, आय नंतर हॅव आहे, हे नंतर हॅव आहे. आय हॅव स्पोकन. आय हॅव नॉट स्पोकन निगेटिव्ह, मी बोललेलो नाही. ही हॅज नॉट स्पोकन, तो बोललेला नाही, त्याने ती क्रिया केलेली नाही. तिसरं, त्याच्यामध्ये ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन्स आपण जसं बघितलं, आय हॅव नॉट स्पोकन, ही हॅज नॉट स्पोकन, हे निगेटिव्ह वाक्य होते. हॅव आय स्पोकन, मी बोललेलो आहे का, हे WH क्वेश्चन, ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन तयार झाला. त्याच्यानंतर हॅज ही स्पोकन, तो बोललेला आहे का, हे ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन तयार झालं. आता आपण याच्यानंतर WH क्वेश्चन बघणार आहोत. याच्यामध्ये पहिलं, व्हॉट आय हॅव स्पोकन. व्हॉट हॅव आय स्पोकन, मी काय बोललेलो आहे. व्हॉट हॅज ही स्पोकन, तो काय बोललेला आहे. अशा प्रकारे आपण वाक्य तयार करू शकतो. या ठिकाणी आपण क्रियापदांमध्ये बदल करून वेगवेगळे क्रियापद घेऊन आपण नवीन नवीन वाक्य त्या ठिकाणी तयार करू शकतो. आपल्याला आय, त्याच्यानंतर ही, सी, इट, दे, वी किंवा कोणाचे, रमेश, दीपक हे नाव घेऊन आपण अनेक वाक्य बनवू शकतो. आणि आपण अशा प्रकारे वाक्यांची जर प्रॅक्टिस केली तर आपल्याला टेन्स हे अजिबात अवघड वाटणार नाही. अगदी सिंपल आहे. साधा वर्तमान काळ, कर्ता अधिक क्रियापदाचं पहिलं रूप अधिक कर्म. अपूर्ण वर्तमान काळ, कर्ता अधिक, त्याच्यानंतर ॲमिजार अधिक क्रियापदाला ING अधिक कर्म. पूर्ण वर्तमान काळ, कर्ता अधिक हॅज हॅव अधिक क्रियापदाचे रूप आणि कर्म. असं सिंपल पाठ करायचं. साधा वर्तमान काळ क्रिया करतो, अपूर्ण वर्तमान काळ क्रिया करत आहे, पूर्ण वर्तमान काळ क्रिया केलेली आहे. आता आपल्याला चौथा भाग बघायचा आहे. चौथा भाग आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता आपण बीन हा शब्द चालू असलेली घटना अजूनपर्यंत चालू आहे हे दर्शवण्यासाठी वापरतो. ही हॅज बीन स्पीकिंग. याच्यामध्ये बघा, आय हॅव बीन स्पीकिंग फॉर 2 hours. असं जर सेंटेन्स घेतलं तर मी 2 तासापासून बोलत आहे. ही हॅज बीन स्पीकिंग सिन्स मॉर्निंग, तो सकाळीपासून बोलत आहे, म्हणजे तो अजून बोलतोच. म्हणजे क्रिया चालू होती आणि ती चालत आहे, म्हणजे क्रिया होत आहे, चालूच आहे. त्यासाठी आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा वापर करतो. आलेलो आहे, कर्ता अधिक हॅज हॅव अधिक बीन अधिक क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे क्रियापदाला ING असलेलं रूप अधिक कर्म, हे त्याचं सूत्र आहे. आता याचे आपण 4 भाग बघूया. पहिल्यांदा ॲफर्मेटिव्ह सेंटेन्स. आय हॅव बीन स्पीकिंग, ही हॅज बीन स्पीकिंग. त्याच्यानंतर याचं आय हॅव नॉट स्पीकिंग, ही हॅज नॉट स्पीकिंग. त्याच्यात आपल्याला प्रश्नार्थक वाक्य तयार करायचं आहे, ॲफर्मेटिव्ह प्रश्नार्थक वाक्य तयार करायचं आहे. हॅज आय बीन स्पीकिंग, हॅज ही बीन स्पीकिंग, हॅज ही बीन स्पीकिंग. अशा प्रकारे प्रश्नार्थक वाक्य तयार होईल. त्याच्यानंतर WH क्वेश्चन तयार करायचं आहे. व्हॉट हॅव आय बीन स्पीकिंग, व्हॉट हॅज ही बीन स्पीकिंग, असे WH क्वेश्चन तयार होईल. आणि म्हणून आपण ह्या चौथ्या प्रकाराचा वापर थोडासा कमी करतो, पण पहिले 3 जे प्रकार आहे आपण ते जास्त प्रमाणात करत असतो. म्हणून लक्षात ठेवा, आपल्याला टेन्स शिकणार अतिशय अवघड नाही, परंतु त्याची आपल्याला सराव प्रॅक्टिस करण्याची गरज आहे. प्रॅक्टिस करताना सिंपल गोष्ट लक्षात ठेवा, साधा वर्तमान काळ कर्ता अधिक क्रियापदाचं पहिलं रूप अधिक कर्म क्रिया करतो. अपूर्ण वर्तमान काळ क्रिया करत आहे, कर्ता अधिक ॲमिजार अधिक क्रियापदाला ING अधिक कर्म. पूर्ण वर्तमान काळ क्रिया केलेली आहे, कर्ता अधिक हॅज हॅव अधिक त्या क्रियापदाचं तिसरं रूप क्रिया केलेली. त्याच्यानंतर चालू पूर्ण वर्तमान काळ याच्यासाठी आपल्याला कर्ता अधिक हॅज हॅव अधिक बीन अधिक क्रियापदाचं चौथं रूप म्हणजेच ING असलेलं रूप अधिक कर्म क्रिया करत आलेली आहे किंवा आलेलो आहे. हे सोपं अशा पद्धतीने आपण या ठिकाणी टेन्सचा अभ्यास केलेला आहे.